आपल्याकडे अलादीनचा जादुई चिराग असायला हवा होता, म्हणजे आपल्याला आपलं शेतीचं उत्पन्न वाढवता आलं असतं. हुकुम मेरे आका, बोला काय इच्छा आहे आपली, मी ती पूर्ण करीन. अरेच्छा, तू खरंच आलास आणि खरंच तू माझी इच्छा पूर्ण करणार? हो तर, इच्छा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. आपण बिनधास्त मला आपली इच्छा सांगा. हे बघ, मला जादून आयत असं काहीच नकोय. मी माझ्या या मातीत रमणारा माणूस आहे आणि शेती करणं हे माझं कर्तव्य आहे. पण मग आपली इच्छा काय आहे? मी तुम्हाला अजून जास्त शेत जमीन द्यावी की चुटकी सरशी पीक पिकवून देऊ की तुम्हाला मी? नाही, हे बघ, ते सगळं मी मिळवीन, पण या कठीण वातावरणात मी चांगलं पीक कसं घेऊ शकतो ते सांग. आणि चांगलं एखादं खत सांग ज्यामुळे पीकही चांगलं येईल आणि जमिनीचा पोतही उत्तम राहील, असं काहीतरी सांग. बस मग यासाठी मी कशाला हवाय? चला, मी तुम्हाला सफर घडवतो, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आका, आता मी तुम्हाला दाखवतो की अशा सतत बदलणाऱ्या वातावरणात जमिनीचा पोत कायम ठेवत उत्तम पीक कसं घेता येतं ते. जेव्हा आपण पिकाला रासायनिक खत घालतो किंवा फवारतो, तेव्हा त्या खतातली रासायनिक द्रव्य ही ते पीक पिकवणारा शेतकरी आणि ते खाणारा ग्राहक यांना घातक असतात. पण धनश्री ॲग्रोच्या एजी फोर्ट, इडाई कोब्रे, मेमेटिक, किश एस्कॉट यासारख्या प्रॉडक्ट्सच्या वापरानं शेतकरी आणि ग्राहक दोघेही बचावतील. ही प्रॉडक्ट्स माणसासाठी बिनविषारी असली तरीही कीड कीटकांवर मात्र अत्यंत असरदार प्रभावी आहेत बरं का. वा वा वा, हे म्हणजे फारच छान झालं. आता माझ्या सगळ्या चिंताच मिटल्या. आता मी दर्जेदार उत्पन्न घेऊनच दाखवेन. पण मला ही सगळी उत्पादने मिळतील कुठे? हा घ्या तपशील. धनश्री ॲग्रो इंडस्ट्रीज पुणे. संपर्क www.plantnutrition.in. आका, आता मी पुन्हा येईन ते डौलदार पीक बघायला आणि बिनविषारी शेतमाल आणि पदार्थ विकत घ्यायला. येतो मी.